Good evening, everyone. Please mark your presently. Okay, done. Tell me, my screen is visible to all. It is clearly visible. Okay. So, आज आपण तुमच्या लेसन नंबर 4 पासून सुरुवात करूया. दॅट इज मेजरमेंट ऑफ मॅटर म्हणजे द्रव्याचं मोजमाप. ओके. त्या अगोदर मला सांगा व्हॉट इज मॅटर. द्रव्य म्हणजे काय सांगा. Element, compound, mixture, all these are matter, right? तुमचं मिश्रण, मूलद्रव्य, संयुग या या सगळ्यांचा मेन काय आहे. व्हॉट इज दे आर मेड अप ऑफ मॅटर. ओके, हे सगळे द्रव्याचे बनलेले असतात. मग या लेसन मध्ये आपण काय काय शिकणार आहोत. लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन म्हणजे रासायनिक संयोगाचे नियम, ऍटम शेप, मास व्हॅलेन्सी अणू आणि त्याचा आकार, वस्तुमान आणि अणूची संयुजा, मॉलिक्युलर मास अँड द कन्सेप्ट ऑफ मोल, रेणूचं वस्तुमान आणि मोलची संकल्पना अँड रॅडिकल्स म्हणजे मोलिक्यूल. ओके. इन द प्रिव्हियस स्टँडर्ड वी हॅव लर्न दॅट कंपाऊंड आर फॉर्म बाय केमिकल कॉम्बिनेशन ऑफ एलिमेंट्स. आपण मागच्या काही इयत्तांमध्ये शिकलेलोच आहोत की मूलद्रव्यांच्या रासायनिक संयोगाने संयुगे तयार होतात. जेव्हा मूलद्रव्य एकत्र येतात त्यांची रासायनिक अभिक्रिया होते, त्यांची केमिकल रिॲक्शन होते, तेव्हाच compounds are formed. तेव्हा संयुगे तयार होतात. We have also learned that an important principle of Dalton's atomic theory is that molecules of a compound are formed by joining atoms of different element to each other. आणि त्याचबरोबर आपण डाल्टनचा अणु सिद्धांत, डाल्टन्स atomic theory सुद्धा शिकलो होतो. If you remember, in standard 8 we have learned it. Yes. मग त्यामधलं काय व्हॉट इज द प्रिन्सिपल बिहाइंड दॅट, कोणतं महत्वाचं तत्व आपण शिकलो होतो की वेगवेगळ्या इलेमेंट्सचे ऍटम जेव्हा वेगवेगळ्या मूलद्रव्यांचे अणू एकमेकांशी जोडले जातात तेव्हा संयुगांचे रेणू म्हणजे मॉलिक्युल्स ऑफ कंपाऊंड्स तयार होतात. ओके. सो फर्स्ट वी विल लर्न लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन, रासायनिक संयोगाचे नियम. हे केमिकल रिॲक्शन घडतात बरोबर, रासायनिक अभिक्रिया घडतात. कोणीही कोणाच्यात पण जाऊन मिक्स होतं त्याला रासायनिक अभिक्रिया म्हणू शकतो का आपण. कोणताही पदार्थ तुम्ही घेतला आणि कुठल्याही दुसऱ्या पदार्थात टाकला म्हणजे रासायनिक अभिक्रिया झाली का, केमिकल रिॲक्शन झाली का, नाही. इट मस्ट फॉलो सम रूल्स, काही नियम फॉलो केले पाहिजेत. मग या रासायनिक संयोगाचे नियम, लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन आपण आता पाहूया. द कंपोजिशन ऑफ सबस्टन्स चेंजेस ड्युरिंग अ केमिकल चेंज. रासायनिक बदल होत असताना पदार्थाचं जे कंपोजिशन आहे, जे संघटन आहे, म्हणजे जे त्याच्यात छोटे छोटे वेगवेगळे पदार्थ आहेत ते बदलत जातात, त्याचं कंपोजिशन बदलतं. The fundamental experiments in this regard were performed by scientists in 18th and 19th century. मग 18व्या आणि 19व्या शतकामधील जे शास्त्रज्ञ होते त्यांनी या संदर्भात काही मूलभूत प्रयोग करून पाहिले. While doing this, they measured accurately the substances used and formed and discovered the laws of chemical combination. आणि हे करत असताना त्यांनी जे पदार्थ वापरले, जे पदार्थ तयार झाले त्या पदार्थांचं एकदम ॲक्युरेट मेजरमेंट घेतलं, अचूक मोजमाप केलं आणि दे डिस्कवर्ड लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन, त्यांनी रासायनिक संयोगाचे नियम शोधले. Scientists could then write the molecular formula of various compounds on the basis of Dalton's atomic theory and the laws of chemical combination. मग डाल्टनचा अणु सिद्धांत आणि रासायनिक संयोगाचे नियम हे जेव्हा शास्त्रज्ञांना माहिती झाले तेव्हा त्यांनी त्याच्या आधारे विविध संयुगांची रेणूसूत्रे म्हणजे मॉलिक्युलर फॉर्म्युला लिहिले. Here we shall verify the laws of chemical combination by means of known molecular formulae. मग जे मॉलिक्युलर फॉर्म्युले, जे रेणूसूत्र आपल्याला माहिती आहेत त्यांच्या आधारे आपण या रासायनिक संयोगाचे नियम म्हणजे लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन व्हेरीफाय करणार आहोत, पडताळून पाहणार आहोत. So what apparatus you require for that? Nidhi, read the apparatus chemical and activity 1. Yes, ma'am.
apparatus, conical flask, test tubes, balance, etc. Chemicals: calcium chloride CaCl2, sodium sulfate Na2SO4, calcium oxide CaO, and water H2O. Activity 1. Take 56 gram calcium oxide in a large conical flask and put 18 gram water in it. Observe what happens. Measure the mass of the substance formed. What similarly to do what similarly do you find? Write your inference. ओके. बघा काय सांगितलंय, दोन ऍक्टिव्हिटीज आहेत आपल्याला. पहिल्यामध्ये दोन्हीसाठी आपल्याला सेम अपॅरेटस आणि केमिकल पाहिजे. पहिल्याचं साहित्य कोनिकल फ्लास्क, एक शंकुपात्र, त्यानंतर परीक्षा नळ्या आणि तराजू घ्यायचा आहे, आणि काही केमिकल्स, कॅल्शियम क्लोराईड, सोडियम सल्फेट, कॅल्शियम ऑक्साईड आणि वॉटर, पाणी. पहिल्या ऍक्टिव्हिटी मध्ये आपण एका कोनिकल फ्लास्क मध्ये 56 ग्रॅम ऑफ कॅल्शियम ऑक्साईड घ्यायचं आहे आणि त्याच्यात 18 ग्रॅम वॉटर टाकायचं आहे. काय होतं ते पाहायचं आहे. जो पदार्थ तयार झाला त्याचा मास मेजर करायचा आहे, वस्तुमान मोजायचं आहे, आणि त्यामध्ये काही सिमिलॅरिटी दिसते का, काही साधर्म्य दिसते का ते पाहायचं आहे. ऍक्टिव्हिटी 2 मध्ये सांगितलंय, टेक अ सोल्युशन ऑफ कॅल्शियम क्लोराइड इन कोनिकल फ्लास्क अँड अ सोल्युशन ऑफ सोडियम सल्फेट इन अ टेस्ट ट्यूब. एका कोनिकल फ्लास्क मध्ये कॅल्शियम क्लोराइडचं सोल्युशन घ्यायचं आहे आणि परीक्षा नळीत म्हणजे टेस्ट ट्यूब मध्ये सोडियम सल्फेटचं सोल्युशन घ्यायचं आहे. Tie a thread to the test tube and insert it in the conical flask. परीक्षा नळीला दोरा बांधून काळजीपूर्वक ती या कोनिकल फ्लास्क मध्ये टाकायची आहे. सील द कोनिकल फ्लास्क विथ एअरटाइट रबर कॉक. रबर कॉक असतात, रबराचं एक झाकण असतं, त्याच्याने या कोनिकल फ्लास्कला हवा बंद करायचंय. वे मास ऑफ कोनिकल फ्लास्क युझिंग बॅलन्स. तो कोनिकल फ्लास्क तराजूच्या साह्याने त्याचा वस्तुमान मोजून घ्यायचा आहे. Now tilt the conical flask so that the solution in the test tube gets poured in the conical flask. आता शंकुपात्राला आपल्याला तिरकं करायचंय, जेणेकरून आपण जे टेस्ट ट्यूब मध्ये सोल्युशन घेतलंय ते आतमध्ये कोनिकल फ्लास्क मधल्या सोल्युशन मध्ये जाईल. नाउ वे मास ऑफ द कोनिकल फ्लास्क अगेन. आता पुन्हा या कोनिकल फ्लास्कचा मास मोजायचा आहे. व्हॉट चेंजेस डिड यू नोटीस. कोणते बदल आढळतात अँड व्हॉट वॉज देअर एनी चेंज इन द मास. बघा इथे दाखवलंय व्हेरिफिकेशन ऑफ लॉ ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. पहिल्यामध्ये कॅल्शियम क्लोराइडचं सोल्युशन घेतलं कोनिकल फ्लास्क मध्ये आणि सोडियम सल्फेटचं सोल्युशन घेतलं टेस्ट ट्यूब मध्ये आणि मास मोजलं 300.23 ग्राम होतं. नंतर टिल्ट करून दोघांना मिक्स केलं. मिक्स केल्यावर व्हाईट प्रेसिपिटेट ऑफ CaCO4 इन NaCl सोल्युशन. मिक्स केल्यावर काय झालं, NaCl च्या द्रावणामध्ये असणारा CaCO4 याचा पांढरा अवशेष, ओके, कॅल्शियम सल्फेटचा अवशेष आपल्याला पाहायला मिळाला. हे दोघांची रासायनिक अभिक्रिया झाली आणि त्याच्यामुळे कलर बदलला, द्रावणाचा रंग, त्यामध्ये पांढरी पीपीटी पाहायला मिळाली, आपल्याला अवक्षेप पाहायला मिळाला. अंडरस्टूड. म्हणजे काय झालं, वस्तुमान बदललं का, दोन्हीकडे वजन तितकंच आहे. बघा वस्तुमान 300.23 ग्रामच आहे. मास इज सेम इन बोथ द केसेस, पण रासायनिक अभिक्रिया झाल्यामुळे CaCO4 तयार झाला आणि NaCl तयार झाला. गॉट इट. येस, समजला, नियम समजला. हा लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन कसं व्हेरीफाय केलं समजलं का सगळ्यांना. लेट मी नो इन द चॅट बॉक्स. शुअर एव्हरीवन, सांगा मला चॅट बॉक्स मध्ये समजलंय का. ओके ओके. ना लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर, या द्रव्य अक्षयतेचा नियम काय आहे. In the above activities, the mass of the original matter and the mass of matter newly formed as a result of chemical change are equal. तुम्ही पाहिलं की आपण जी ऍक्टिव्हिटी केली त्यामध्ये जे पहिलं द्रव्य होतं त्याचं वस्तुमान आणि रासायनिक बदल झाल्यावर जे वस्तुमान होतं ते सारखंच होतं. What was that? 300.23 gram. In 1785, the French scientist Antoine Lavoisier inferred from his research that there is no rise or drop in the mass of matter during a chemical reaction.
In a chemical reaction, the total mass of reactant is as same as the total mass of the product formed due to the chemical reactions, and this is called the law of conservation of matter. बघा, हा जो अँटॉइन लेवॉझियर हा या नावाचा जो फ्रेंच सायंटिस्ट होता, त्याने काय सांगितलं, इन अ केमिकल रिएक्शन there is no rise or drop in the mass of matter during a chemical reaction. काय सांगितलं त्याने, की रासायनिक अभिक्रिया होताना द्रव्याच्या वस्तुमानात वाढही होत नाही किंवा घटही होत नाही. In a chemical reaction, the total mass of reactant is same as the total mass of product formed due to the chemical reaction. रासायनिक अभिक्रियामध्ये जे रिएक्टंट्स आहेत, अभिक्रियाकारक आहेत, यांचे एकूण वस्तुमान आणि रासायनिक अभिक्रियेतून जे प्रोडक्ट निर्माण होतात, उत्पादिते निर्माण होतात, यांचे एकूण वस्तुमान हे सारखेच असतात आणि यालाच लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर, द्रव्य अक्षयतेचा नियम असं म्हणतात. आपण पाहिलं यामध्येच की दोन्हीकडे वस्तुमान सारखंच राहिलं. ओके, दॅट इज द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर, याला द्रव्य अक्षयतेचा नियम असं म्हणतात. गॉट इट? लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर समजला, द्रव्य अक्षयतेचा नियम समजला सगळ्यांना? इझी. काय आहे, केमिकल रिएक्शन मध्ये जे रिएक्टंट असतात, जे अभिक्रियाकारके असतात, त्यांचं वस्तुमान आणि निर्माण झालेल्या प्रोडक्टचं वस्तुमान सारखंच असतं. ओके. लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन. आता स्थिर प्रमाणाचा नियम. In 1794, the French scientist J.L. Proust stated the law of constant proportion as the proportion by mass of the constituent element in the different samples of compound is fixed. 1794 मध्ये प्रूस्ट नावाच्या फ्रेंच शास्त्रज्ञाने काय सांगितलं, the proportion by mass of the constituent element in different sample of a compound is fixed. म्हणजे संयुगाचे जे विविध सॅम्पल्स आपण वापरतो त्यामधील जे घटक मूलद्रव्य आहेत यांच्या वस्तुमानाचं प्रमाण नेहमी स्थिरच राहतं. एक्झाम्पल, the proportion by mass of hydrogen and oxygen in water is obtained from any source 1:8. याचं बेस्ट उदाहरण म्हणजे पाण्यातील हायड्रोजन आणि ऑक्सिजनचं वस्तुमान हे नेहमी 1:8 इतकंच असतं. म्हणजे this means that 9 gram water is formed by chemical combination of 1 gram hydrogen and 8 gram oxygen. म्हणजे याचा अर्थ काय होतो की 1 ग्रॅम हायड्रोजन आणि 8 ग्रॅम ऑक्सिजन यांची जी रासायनिक अभिक्रिया होते त्याच्या अभिक्रियेने 9 ग्रॅम ऑफ वॉटर पाणी तयार होतं. Similarly, the proportion by mass of carbon and oxygen in carbon dioxide obtained from any source is 3:8. त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्याही सोर्स मधला कार्बन डायऑक्साईड घ्या, त्यामध्ये कार्बन आणि ऑक्सिजनचं जे वस्तुमानी प्रमाण आहे, ते जे प्रपोर्शन आहे ते 3:8 3:8 इतकंच असतं. This means that in 44 gram of carbon dioxide there is 12 gram of carbon and 32 gram of oxygen, so that the proportion by mass of carbon and oxygen is 3:8. म्हणजे जर तुम्ही 44 ग्रॅम इतका कार्बन डायऑक्साईड घेतला तर त्यामध्ये 12 ग्रॅम कार्बन असेल आणि 32 ग्रॅम ऑक्सिजन असेल. कोणत्याही प्रकारचा कोणत्याही सोर्स मधला कार्बन डायऑक्साईड घ्या, तुम्ही झाडांनी बाहेर टाकलेलं घ्या, लॅब मध्ये तयार झालेलं घ्या, त्यामध्ये कार्बन हा 3 आणि ऑक्सिजन हा 3:8 या प्रमाणातच असणार. म्हणजे कार्बन डायऑक्साईड 12 ग्राम असेल, जर 44 ग्राम तुम्ही कार्बन डायऑक्साईड घेतलं तर 12 ग्राम कार्बन असेल आणि 32 ग्राम ऑक्सिजन असेल. गॉट इट? येस, गॉट इट? याचे काही एक्झाम्पल्स पण दिलेत बघा. अजून समजलं इथपर्यंत? अजून एक्झाम्पल्स आहेत बघा. व्हेरिफिकेशन ऑफ लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन. आता हे जे कॉन्स्टंट प्रपोर्शन सांगितलं की कुठून पण तुम्ही पाणी घ्या, त्यामध्ये 1:8 इतकंच हायड्रोजन आणि ऑक्सिजनचं प्रमाण असेल,
कुठूनही तुम्ही कार्बन डायऑक्साईड घ्या, त्यामध्ये 3:8 इतकंच असेल प्रमाण कार्बन आणि ऑक्सिजनचं. मग हे व्हेरीफाय पण करायला हवं. सो लेट्स सी. Many compound can be made by different method. For example, two samples of the compound copper oxide CuO were obtained, one by decomposition of copper carbonate CuCO3 and another by decomposition of copper nitrate CuNO3 C. अनेक संयुगे वेगवेगळ्या पद्धतीने आपण बनवू शकतो. एक्झाम्पल, कॉपर कार्बोनेट याचं विघटन होऊन तसंच कॉपर नायट्रेट याच्या विघटनाने कॉपर ऑक्साईड CuO हे जे कंपाऊंड आहे याचे 2 सॅम्पल्स मिळतात. ओके. From each of these sample, a mass of 8 gram of copper oxide was taken and each was treated independently with hydrogen gas. मग या दोन्ही सॅम्पल्स मधून 8 ग्रॅम कॉपर ऑक्साईड घेतलं आणि ते एक एक हायड्रोजन वायू बरोबर एकेकाची रासायनिक अभिक्रिया केली. So what we will get? Both gave same 6.4 gram copper and 1.8 gram water. Let us see how does this is verify of the law of constant proportion. दोघांमधून आपल्याला 6.4 ग्रॅम इतकं कॉपर म्हणजे तांबे मिळालं आणि 1.8 ग्रॅम पाणी मिळालं. मग आता यावरून हा जो लॉ आहे तो कसा सिद्ध होतो बघा. The reaction of copper oxide with hydrogen yielded two known substances, namely the compound water and the element copper. बघा, कॉपर ऑक्साईडची जेव्हा हायड्रोजन बरोबर अभिक्रिया झाली तेव्हा पाणी हे कंपाऊंड संयुग आणि कॉपर हे एक इलेमेंट मूलद्रव्य असे दोन पदार्थ तयार झाले. बरोबर. नाव इट इज नोन दॅट in the compound water H2O, the elements H and O are in proportion 1:8 by mass. आपल्याला माहितीच आहे, आपण मगाशीच वाचलं की पाणी या संयुगामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजन या मूलद्रव्यांचं जे परिमाण आहे ते 1:8 इतकं असतं. बरोबर. This means that in 9 gram water there are 8 gram of the element oxygen. म्हणजेच 9 ग्रॅम जर पाणी असेल तर 8 ग्रॅम ऑक्सिजन त्यामध्ये प्रेझेंट असतं. Therefore 1.8 gram water contains 8 into 1.8 upon 9 is equal to 1.6 gram of oxygen. मग जर 1.8 ग्रॅम पाणी असेल तर त्यामध्ये 1.6 ग्रॅम ऑक्सिजन प्रेझेंट असतो. This oxygen has come from 8 gram copper oxide. आणि हा जो ऑक्सिजन आहे तो 8 ग्रॅम कॉपर ऑक्साइड मधून आला. It means that 8 gram of both the sample of copper oxide contain 6.4 gram copper and 1.6 gram oxygen. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की कॉपर ऑक्साईडच्या दोन्ही सॅम्पल मध्ये 8 ग्रॅम ज्या 8 ग्रॅम सॅम्पल होतं त्यामध्ये 6.4 ग्रॅम कॉपर प्रेझेंट होतं आणि 1.6 ग्रॅम ऑक्सिजन प्रेझेंट होतं. And the proportion by mass of copper and oxygen in it is 6.4 is to 1:6, 1.6. आता तिथे कॉपर आणि ऑक्सिजन यांचं वस्तुमानी प्रमाण 6.4 1.6 that is 4:1, 4:1 इतका आहे. Does the experiment show that the proportion by mass of constituent element in different sample of compound is constant? म्हणजेच पदार्थ कोणत्याही वेगवेगळ्या नमुन्यांमधून तुम्ही घ्या पण घटक मूलद्रव्यांचं जे प्रमाण आहे ते सारखंच राहील हे आपल्याला यावरून समजतं. समजलं इथपर्यंत? Yes, got it till here? Now let us see what the expected proportion by mass of constituent element of copper oxide would be from its known molecular formula CuO. आता काय करायचं, कॉपर ऑक्साईडच्या CuO हे हा मॉलिक्युलर फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. यामध्ये घटक मूलद्रव्यांचं अपेक्षित वस्तुमानी प्रमाण काय आहे ते बघायचं आपल्याला. टू फाइंड आउट दिस वी नीड टू यूज द नोन ॲटॉमिक मासेस ऑफ एलिमेंट. आपल्याला याच्यासाठी मूलद्रव्याची जी अणु वस्तुमान आहे आपल्याला माहिती आहे ती वापरावी लागतील. द ॲटॉमिक मासेस ऑफ कॉपर अँड ऑक्सिजन आर 63.5 and 16 रिस्पेक्टिव्हली. कॉपरचा ॲटॉमिक मास किती आहे
63.5 आणि ऑक्सिजनचं 16. ओके, मग इथे this means that the proportion by mass of constituent element copper and oxygen in the compound copper oxide is 63.5 is to 16. मग आता दोघांचं प्रमाण काढलंय 63.5 is to 16, म्हणजेच त्याला जर डिवाइड करत गेलो तर 3.968 is to 1, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 4 is to 1. आणि आपलं मगाशच्या इलेमेंट मधलं पण 4 is to 1च होतं. The experimental value of proportion by mass of the constituent element matched with the expected proportion calculated from molecular formula. Thus the law of constant proportion is verified. मग आपण हा प्रयोग करून जे घटक मूलद्रव्यांचं वस्तुमानी प्रमाण रेणूसूत्रावरून काढलं ते अपेक्षित आपल्या प्रमाणाशी जुळलं. म्हणजेच इथे आपला लॉ ऑफ प्रपोर्शन, कॉन्स्टंट प्रपोर्शन म्हणजे स्थिर प्रमाणाचा जो नियम आहे तो व्हेरीफाय झाला, त्याची पडताळणी झाली. अंडरस्टूड? येस, यू ऑल आर गेटिंग? समजलं सगळ्यांना? ओके, किती लेसन आहेत आता एक्झामला? सेमिस्टरचा काही सिलेबस? एनी आयडिया? वन टू फाईव्ह. ओके, हा तुमचं सायन्स 1 आणि 2 एकाच बुक मध्ये केलेलं आहे, राईट? ओके. So let's continue. Atom, size, mass and valency. आता आपण अणूबद्दल जाणून घेणार आहोत. अणूचा आकार, वस्तुमान आणि संयोजन. तर पहिल्यांदा मला सांगा, what are the two parts of an atom and what are they made up of? अणूचे दोन भाग कोणते आणि ते कशाचे बनलेले असतात? Who will? चला ट्राय करा. Yes. Anyone? अणू कशाने बनलेला असतो? व्हॉट इज ॲटम मेड अप ऑफ ते सांगा. ओके, न्यूक्लियस इज अ अणूमध्ये प्रेझेंट आहे तो, राईट? अजून काय असतं अजून त्यामध्ये? कोणावर पॉझिटिव्ह चार्ज असतो, कोणावर निगेटिव्ह चार्ज असतात, ते दोघं कोण आहेत? सांगा. प्रोटॉन. प्रोटॉन इज हॅव्हिंग पॉझिटिव्ह चार्ज. आणि अजून निगेटिव्ह चार्ज वाले इलेक्ट्रॉन्स. ओके. We have learned that at the center of an atom is the nucleus and that there are moving electrons in the extra nuclear part. आपण अगोदरच पाहिलेलं आहे in the 8th standard that अणूच्या मध्यभागी एक केंद्रक असतं आणि केंद्रका बाहेरील भागात फिरणारे इलेक्ट्रॉन असतात. ओके, the electrons are negatively charged elementary particle while the elementary particle that make up the nucleus are positively charged protons and electrically neutral neutrons. या केंद्रकामध्ये धनप्रभारित प्रोटॉन असतात आणि प्रभार रहित न्यूट्रॉन सुद्धा असतात आणि इलेक्ट्रॉनवर निगेटिव्ह चार्ज असतो, ऋण प्रभार असतो. The size of an atom is determined by its radius. The atomic radius of an isolated atom
is the distance between the nucleus of an atom and its outermost orbit. Atomic radius is expressed in nanometer. अणूचा आकार हा त्याच्या रेडियस वरून ठरतो, त्रिज्येवरून ठरतो. स्वतंत्र अणूमध्ये अणूची त्रिज्या म्हणजे अणूचं केंद्रक आणि बाह्यतम कक्षा यांच्यातला अंतर म्हणजे ॲटॉमिक रेडियस ऑफ एन आयसोलेटेड ॲटम इज डिस्टन्स बिटवीन त्याचं न्यूक्लियस आणि ॲटमची आउटर मोस्ट जी ऑर्बिट आहे तेवढा डिस्टन्स म्हणजे ॲटमची रेडियस. ओके, आणि ती नॅनोमीटर मध्ये व्यक्त केली जाते. सो अप्रॉक्सिमेट साइज ऑफ ॲटम अँड मॉलिक्यूल, हायड्रोजन ॲटमची आहे 10⁻⁻10 इन मीटर, वॉटर मॉलिक्यूलची आहे 10⁻⁹ मीटर, आणि हिमोग्लोबिन मॉलिक्यूलची आहे 10⁻⁸. इथे 1 मीटर इज इक्वल्स टू 10⁹ नॅनोमीटर. ओके, इथे बघा फील्ड आयन मायक्रोस्कोप इमेज ऑफ इरिडियम ॲटम. इरिडियमच्या अणूंची प्रतिमा दिली इथे. एव्हरी स्पॉट इन दिस इमेज इज अन ॲटम. जेवढे स्पॉट दिसतात आपल्याला ते सगळे ॲटम आहेत या पिक्चर मधले. ओके, अणूच्या आकाराबद्दल समजलंय, काय काय प्रेझेंट असतं ॲटम मध्ये, अंडरस्टूड. अगोदर तुम्ही शिकलेलाच आहात, वी आर जस्ट रिवायझिंग. येस, ओके. Atoms are very tiny. Modern instruments like electron microscope, field ion microscope, scanning tunneling microscope, enlarge image of the atom. Look at the image of atom figured on 4.2 obtained with the field ion microscope. अणु हे अतिशय छोटे असतात, सूक्ष्म असतात. इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप, फील्ड आयन सूक्ष्मदर्शक, स्कॅनिंग टनेलिंग सूक्ष्मदर्शक, हे जे मॉडर्न इन्स्ट्रुमेंट्स आहेत, अत्याधुनिक साधने आहेत, हे आपल्याला एनलार्ज्ड इमेज म्हणजे अणूची विशालित प्रतिमा दाखवू शकतात. द ॲटॉमिक साइज डिपेंड्स ऑन द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन ऑर्बिट्स इन द ॲटम. अणूचा आकार हा त्याच्यामध्ये जेवढ्या इलेक्ट्रॉनच्या कक्षा आहेत त्यांच्या संख्येवर अवलंबून असतो. द ग्रेटर द नंबर ऑफ ऑर्बिट्स द लार्जर द साइज. कक्षांची संख्या जितकी जास्त असते तितका आकार मोठा असतो. For example, an atom of potassium is bigger than atom of sodium. If two atoms have the same outermost orbit, then the atom having the larger number of electrons in outermost orbit is smaller than the one having fewer electrons in same outermost orbit. For example, an atom of magnesium is smaller than atom of sodium. बघा, अणूचा आकार हा त्यामध्ये जेवढ्या इलेक्ट्रॉन्सच्या ऑर्बिट्स आहेत, जेवढ्या इलेक्ट्रॉनच्या कक्षा आहेत त्यांच्या नंबरवर, त्यांच्या संख्येवर डिपेंड असतो. ऑर्बिट्सची संख्या जितकी जास्त तितका आकार मोठा. जसं सोडियमच्या अणूपेक्षा पोटॅशियमचा अणू मोठा आहे. जर दोन अणूंची बाह्यतम कक्षा तीच असेल म्हणजे दोन्ही ॲटमच्या बाहेरच्या इलेक्ट्रॉन आउटरमोस्ट ऑर्बिट सेम असेल तर ज्या अणूच्या बाह्यतम कक्षेत जास्त इलेक्ट्रॉन असतील त्याचा आकार ज्या अणूच्या बाह्यतम कक्षेत कमी इलेक्ट्रॉन आहेत त्याच्या तुलनेत लहान असतो. ओके, म्हणजे जर दोन्हीच्या कक्षा सारख्याच असतील, दोन्हीच्या ऑर्बिट सेम असतील तर ज्या ॲटमच्या आउटरमोस्ट ऑर्बिट मध्ये जास्त इलेक्ट्रॉन्स आहेत त्याचा आकार हा ज्या ॲटमच्या आउटरमोस्ट ऑर्बिट मध्ये कमी इलेक्ट्रॉन आहेत याच्या तुलनेत लहान असतो, कारण इलेक्ट्रॉन निगेटिव्हली चार्ज असतात. वी ऑल नो दॅट, राईट? ओके, समजलं इथपर्यंत? अणूचा आकाराबद्दल सगळी इन्फॉर्मेशन समजली? येस, ओके. नाउ द मास ऑफ ॲटम. अणूचं वस्तुमान. The mass of an atom is concentrated in its nucleus and it is due to the protons and neutrons in it. The total number of protons and neutrons in the atomic nucleus is called the atomic mass number. Protons and neutrons are together called nucleons. अणूचं जे वस्तुमान आहे, ॲटमचं जे मास आहे ते त्याच्या न्यूक्लियस मध्ये, केंद्रकामध्ये एकवटलेलं असतं. त्यातील जे प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स आहेत त्याच्यामुळेच त्याचं वस्तुमान ठरत असतं. अणूच्या न्यूक्लियस मध्ये, केंद्रकामध्ये जे प्रोटॉन आणि न्यूट्रॉन आहेत त्यांच्या एकत्रित नंबरला ॲटॉमिक मास नंबर, अणु वस्तुमानांक असं म्हणतात. आणि प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्सला एकत्रपणे न्यूक्लियॉन्स
असं सुद्धा म्हटलं जातं. न्यूक्लियस म्हणजे अणुकेंद्रकातील मूलकण. An atom is very tiny. Then how do we determine its mass? आता आपणच म्हणतो ना अणू खूप सूक्ष्म आहे, फक्त मॉडर्न इन्स्ट्रुमेंट्सनेच दिसू शकतो. मग आपण त्याचं वस्तुमान कसं ठरवू शकतो? Scientists too face this question. It was not possible for scientists of the 19th century to measure atomic mass accurately. Therefore, the concept of relative mass of an atom was put forth. मग शास्त्रज्ञांना सुद्धा हा प्रश्न पडला होता आणि 19व्या शतकात जे वैज्ञानिक होते त्यांना देखील हे ॲटॉमिक मास नंबर अणुवस्तुमानांक ॲटॉमिक मास युजली अणुवस्तुमान अचूकपणे मोजणे शक्य नव्हतं. म्हणून त्यांनी रिलेटिव्ह मास ऑफ एन ॲटम म्हणजे अणूचे सापेक्ष वस्तुमान ही संकल्पना पुढे आणली. A reference atom was required for expressing the relative mass of an atom. मग अणूचं हे जे रिलेटिव्ह मास होतं, सापेक्ष वस्तुमान होतं, ते मोजण्यासाठी एका सांदर्भिक अणूची गरज होती. A reference atom was required. The hydrogen atom being the lightest was initially chosen as a reference atom. मग हायड्रोजनचा अणू हा सर्वात हलका आहे म्हणून सुरुवातीला त्याचीच रेफरन्स ॲटम म्हणून संदर्भ अणू म्हणून निवड केली. The relative mass of a hydrogen atom which has only one proton in its nucleus was accepted as 1. मग ज्याच्या केंद्रामध्ये केवळ एकच प्रोटॉन आहे अशा हायड्रोजनच्या अणूचे सापेक्ष वस्तुमान 1 स्वीकारण्यात आला. Therefore, the magnitude of relative atomic masses of various atoms became equal to their atomic mass number, proton plus neutron. म्हणूनच सापेक्ष वस्तुमानाचे हे जे मूल्य होतं ते ॲटॉमिक मास नंबर म्हणजे अणुवस्तुमानान इतकं म्हणजे प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन इतकं सांगण्यात आलं. ओके. Let us see how to express the relative mass of nitrogen atom having accepted the relative atomic mass of hydrogen as 1. आता हायड्रोजनचा सापेक्ष अणुवस्तुमानांक 1 धरून नायट्रोजन अणूचं वस्तुमान कसं काढायचं ते बघायचं. The mass of one nitrogen atom is 14 times that of hydrogen atom. नायट्रोजनच्या एका अणूचं वस्तुमान हे हायड्रोजनच्या एका अणूच्या 14 पट असतं, बरोबर. Therefore, the relative mass of nitrogen atom is 14. म्हणून नायट्रोजन ॲटम 1 into 14 is equal to 14. म्हणून नायट्रोजनच्या अणूचं सापेक्ष वस्तुमान 14 आहे असं ठरवण्यात आलं. This is how the relative atomic masses of various elements were determined. अशाच प्रकारे वेगवेगळ्या मूलद्रव्यांचे सापेक्ष अणुवस्तुमानांक ठरवले गेले. On this scale, the relative atomic masses of many elements came out to be fractional. मग ही जी मापन श्रेणी तयार झाली त्यामध्ये खूप मूलद्रव्ये अशी होती ज्याची सापेक्ष अणुवस्तुमान पूर्णांक नंबर आली नाही, फ्रॅक्शन मध्ये आली, अपूर्णांकी आली. Therefore, in the course of time, some other atoms were chosen as reference atom. म्हणून काळाच्या ओघात इतर जे अणू होते त्यांची देखील संदर्भ अणू म्हणून निवड झाली. Finally, in 1961, the carbon atom was selected as the reference atom. In this scale, the relative mass of carbon atom was accepted as 12. मग शेवटी 1961 मध्ये कार्बन अणूची संदर्भ अणू म्हणून निवड करण्यात आली आणि यामध्ये या कार्बन अणूचा रिलेटिव्ह ॲटॉमिक मास म्हणजे सापेक्ष वस्तुमान हे 12 म्हणून स्वीकारलं गेलं. The relative atomic mass of one hydrogen atom compared to the carbon atom becomes 12 into 1/12, that is 1. मग कार्बन अणूच्या तुलनेत हायड्रोजनच्या एका अणूचे सापेक्ष वस्तुमान 12 गुणिले 1/12 म्हणजे 1 असं ठरलं. The mass of one proton and the one neutron on the scale of relative atomic masses is approximately 1. म्हणजे अणूच्या सापेक्ष वस्तुमानांच्या पट्टीवर
एक प्रोटॉन आणि एक न्यूट्रॉन यांचा वस्तुमान अंदाजे 1 असे असते. इट इज अप्रॉक्सिमेटली 1. The relative atomic masses of some element in the chart below are given. You have to find the relative atomic masses of other. इथे तुम्हाला या चार्ट मध्ये काही एलिमेंट्स आहेत, काही मूलद्रव्य आहेत, त्यांचे सापेक्ष अणुवस्तुमाने दिलेली आहेत आणि काही मूलद्रव्यांची अणुवस्तुमाने तुम्हाला शोधायची आहेत. Will you complete the table? Yes, tell me. Yes, already तुम्ही शिकलेला आहात. In the 8th standard only. मास कसा काढायचा? How to calculate atomic mass you have learned, right? हे लक्षात राहण्यासाठी एकदा टेबल रीड करा. रीड द टेबल. आयुष वाच इलेमेंट आणि त्याचा ॲटॉमिक मास, मूलद्रव्य आणि त्याचा अणुवस्तुमान वाचून दाखव आयुष. मराठीत बुक असेल तुझ्याकडे, यू कॅन रीड. Yes, ma'am. Yes, ma'am. Ma'am, I'm audible. Yes. Element hydrogen, atomic mass 1. Element oxygen, atomic mass dash. Element phosphorus, atomic mass प्रत्येक dash. वेळी इलेमेंट आणि ॲटॉमिक मास नको म्हणून डायरेक्टली ज्याचा इलेमेंटचं नाव आणि ज्याचा ॲटॉमिक मास दिला आहे ते वाच. Okay, ma'am. Helium 4, fluorine लिथियम. 19, ओके तसं वाच. sulfur 32, lithium 7, neon 20, chlorine 35.5, beryllium 9, बेरिलियम. sodium dash, argon dash, boron 11, magnesium 24, potassium dash, carbon 12, aluminium dash, calcium 40, nitrogen 14, silicon 28. Okay. The others like oxygen, phosphorus, sodium, argon, potassium and aluminium तुम्हाला find out करायचे आहे. Okay. Today we have highly accurate methods for measuring the mass of an atom directly. Hence, instead of relative mass, unified mass have now been accepted as the unit of atomic mass. It is called Dalton. Its symbol is small u. 1 u is equal to 1.66053904 into 10 raised to minus 27 kg. बघा. आता नावडेज अणूचे वस्तुमान प्रत्यक्ष मोजण्याच्या बहुतेक अचूक पद्धतींचा विकास झाला आहे. म्हणून अणुवस्तुमान सापेक्ष वस्तुमानाऐवजी आपण एकीकृत वस्तुमान म्हणजे युनिफाईड मास हे युनिट वापरतो. याला डाल्टन असं सुद्धा म्हटलं जातं. ओके. 1 डाल्टन इज इक्वल टू 1.66053904 into 10 raised to minus 27 kg. गॉट इट. अणूच्या वस्तुमानाबद्दल सगळं समजलंय. Yes, have you understood about mass of an atom? Everything about mass of an atom, atomic mass. Okay. Now, chemical symbols of element. हे जे मूलद्रव्य आहेत त्यांची रासायनिक चिन्हे. Dalton used certain signs to represent element. For example, एक सर्कल आहे त्यामध्ये डॉट, that is for hydrogen.
Then C in the circle for copper. And today we use a symbol determined by IUPAC, that is International Union of Pure and Applied Chemistry. There are official names and symbols are used all over the world. आपण एक पूर्ण जगासाठी काही IUPAC ने जे काही नावे दिलेली आहेत केमिकल्सला, जे काही सिम्बॉल दिलेले आहेत तेच वापरतो. आपल्याला हवे असणारे वापरतो का? हायड्रोजन साठी आपण कॅपिटल Hच लिहितो, वॉटर साठी आपण H2Oच लिहितो. आपल्याला हवे असलेले वापरतो का? नाही. जे काही इंटरनॅशनल युनियन ऑफ प्युअर अँड अप्लाइड केमिस्ट्री या संस्थेने संपूर्ण जगासाठी दिलेलं आहे तेच आपण पण वापरतो. Right? So these are official names and symbols are used all over the world. The current method of choosing chemical symbol is based on method invented by Berzelius. According to this method, the symbol of an element is either the first letter or the first and second another specific letter in its name. Of the two letters, the first is written as capital and the second is small. बघा, डाल्टनने काय केलं होतं? हायड्रोजन साठी एक सर्कल, त्यामध्ये छोटा डॉट, कॉपर साठी एक सर्कल, त्यामध्ये सी, अशी नावं दिली होती. पण आपण IUPAC या संस्थेने ठरवलेली नावे वापरतो, संज्ञा वापरतो आणि संपूर्ण जगभरात त्याच वापरल्या जातात. आता जी रासायनिक पद्धती आहे ती संज्ञा पद्धती आहे, म्हणजे पदार्थाला नाव देण्याची पद्धती आहे, ते बर्झेलियसने शोध लावलेल्या पद्धतीवर डिपेंड आहे. यामध्ये मूलद्रव्य कोणताही असो, त्याचं नाव, त्याची संज्ञा ही त्याचं पहिलं अक्षर किंवा पहिलं आणि दुसरं अक्षर किंवा एखादं दुसरं काही स्पेशल अक्षर असेल तर लिहिलं जातं. आणि दोन लेटर्स पैकी पहिलं लेटर हे नेहमी कॅपिटल असतं आणि दुसरं हे नेहमी स्मॉल असतं. गॉट इट? येस, अंडरस्टूड एव्हरीवन? मूलद्रव्यांना नावं कशी देतो? हाऊ डू वी नेम एलिमेंट्स? गॉट इट? ओके, तुम्हाला खूप एक्झॉशन झालं असेल कारण तुम्ही 7 o'clock पासून क्लासमध्ये आहात ना. विल वेट just more 3 to 4 minutes. Now, molecules of elements and compound. Atoms of some element such as helium, neon have independent existence. बघा, काही मूलद्रव्यांचे अणू स्वतंत्र असतात, like helium, neon. Okay, it means that these elements are in monoatomic molecular state. म्हणजेच ही मूलद्रव्ये एक अणुरेणू अवस्थेत असतात, monoatomic molecular state. Sometimes two or more atoms of an element combine to form molecules of that element. कधी कधी काय होतं? मूलद्रव्यांच्या दोन किंवा अधिक अणूंच्या संयोगातून त्या मूलद्रव्यांचे मॉलिक्यूल रेणू तयार होतात. For example, the element oxygen, nitrogen are in a diatomic molecular state as O2, N2 respectively. म्हणजेच ऑक्सिजन, नायट्रोजन ही जी मूलद्रव्य आहेत ती द्विअणुरेणू या अवस्थेत आढळतात, जसं O2 आणि N2 असं लिहितो आपण. When atoms of different element combine with each other, the molecule of compounds are formed. In other words, compounds are formed by chemical attraction between different elements. म्हणजेच जेव्हा वेगवेगळ्या मूलद्रव्यांचे अणू एकमेकांशी संयोग पावतात, त्यांची रासायनिक अभिक्रिया होते, तेव्हा संयोगाचे रेणू तयार होतात आणि मूलद्रव्यामधील रासायनिक आकर्षणामुळे हे बिकॉज ऑफ द केमिकल अट्रॅक्शन डिफरंट इलेमेंट वेगवेगळी संयुगे तयार होतात. ओके, गॉट टिल हियर? समजलं इथपर्यंत? ओके, मॉलिक्युलर मास आणि मोल कन्सेप्ट आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. ओके, नेक्स्ट लेक्चर विल बी ऑन फ्रायडे. आणि काही ऍडजस्टमेंट झाली लाईक मंडे तर तुमचं लेक्चर असेल. इफ इट इज लाईक दिस, जर तुमचे 2 लेक्चर घेण्यात आले, मंडे तुमचा मॅथ्स 1 असतो ना, मला वेळ असेल आणि सायन्स पण झाला तर इट इज ओके की तुम्ही 2 लेक्चर अटेंड कराल. इज इट फाईन फॉर यू?
आपण 45 मिनिट्सच घेऊ, नॉट द होल 1 hour. येस, इट इज फाईन, राईट? ओके, मग आपण सिलेबस कंप्लीट करण्यासाठी जर मला वेळ असेल तर आपण क्लास घेऊ शकतो. किती वाजता येता संध्याकाळी शाळेतून तुम्ही? सगळ्यांचा टाइम लिहा शाळेचा. 3:45. म्हणजे निधी तुला 5चा क्लास चालेल ना? आणि मनीष तुम्हाला चालेल का 5चा क्लास? तुला 5ला येतो का तू? हो, 5 वाजता तनिषचा क्लास असतो ना? ओके, ओके, फाईन. 5 नसेल तर दुसऱ्या 5च्या पुढच्या कोणत्या वेळेत ऍडजस्ट झाला तर आय विल लेट यू नो आणि मग तुम्ही करू शकता. ओके, ओके, चला. सो नाव यू ऑल कॅन लिव्ह. बाय बाय.